त्यांचे गुण आहेत। आता जिल्हा न्याय बघितले तर सर्वात जास्त निकाल सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.32% इतका आहे। राज्यामध्ये सर्वात जास्त निकाल हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.32% इतका सर्वात जास्त आहे। तर तुलनेने सर्वात कमी निकाल गडचिरोली जिल्ह्याचा 82.67% इतका आहे। त्यानंतर गैरप्रकार आढळून आलेल्या केंद्रांची एकूण संख्या, कारण ही केंद्र आपण या फेब्रुवारी मार्च 2026 पासून बंद करणार आहोत चौकशी करून। त्यामध्ये पुणे विभागात 7 केंद्रावर गैरप्रकार आढळून आले, नागपूर विभागात 7 केंद्रावर गैरप्रकार आढळून आले, छत्रपती संभाजीनगर विभागात 13 केंद्रांवर गैरप्रकार आढळून आले, मुंबईमध्ये 3 केंद्रांवर गैरप्रकार आढळून आले, कोल्हापूर निरंक आहे, कुठल्याही केंद्रावर गैरप्रकार परीक्षेच्या काळात आढळून आला नाही, अमरावती सुद्धा निरंक आहे, कुठल्याही केंद्रावर गैरप्रकार आढळून आला नाही, नाशिक निरंक आहे, कोल्हापूर, अमरावती आणि नाशिक या तिन्ही विभागात कुठल्याही केंद्रावर परीक्षा चालू असताना गैरप्रकार आढळून आला नाही। लातूरमध्ये 7 केंद्र आहेत गैरप्रकार झालेली। कोकण विभागात सुद्धा कोणताही गैरप्रकार कुठल्याही केंद्रावर परीक्षेच्या काळात आढळून आला नाही। अशी एकूण राज्यभरामध्ये 37 केंद्रांवर 93 गैरमार्ग प्रकरण घडलेली होती। 93। आता FIR दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या, पोलीस केस दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या राज्यभरात एकूण 6 होती। त्यामध्ये नागपूर विभागात 2, छत्रपती संभाजीनगर विभागात 1, अमरावती विभागात 1 आणि नाशिक विभागात 2 असे एकूण 6 केंद्रांवर आपण FIR नोंद केलेले होते। गैरप्रकार 0 आहे, परंतु गैरप्रकार अनेक विद्यार्थ्यांचा गैरप्रकार वेगळा असतो, दुसरा आणि गैरप्रकार काही करतात। सिंधुदुर्ग सर्वात जास्त निकाल आहे, गडचिरोली तुलनेने सर्वात कमी निकाल आहे 99.32, गडचिरोली 82.67, पुणे जिल्हा 97.26, ॲव्हरेज पेक्षा जास्त आहे। दरवर्षी विद्यार्थ्यांच्या बॅचनुसार तो कमी जास्त होत असतो किंवा आमच्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार कमी जास्त होत असतो आणि त्यामुळं 1.79% इतका 1.71 इतका निकाल कमी झालेला आढळून येतो। स्पेशल विद्यार्थी होते, त्यामध्ये प्रामुख्याने मागच्या वेळी मी म्हणजे परीक्षेच्या आधीच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं होतं, काही एका विद्यार्थ्याला सूर्यप्रकाशात सरळ दिसतं परंतु लिखित असलेला त्याला हेअर टॉर्चच्या साहाय्याने दिसत होतं, त्यामुळे त्या विद्यार्थ्याला हेअर टॉर्च वापरण्यासाठी आपण परवानगी दिली होती। तर काही विद्यार्थ्यांना 1-2 विद्यार्थी असे होते की त्यांना उष्णतेमध्ये अंगाला खास सुटते आणि त्यामुळं त्यांना ज्या ठिकाणी एसीची सोय असेल त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना केंद्र देण्यात आलेलं होतं, कारण विद्यार्थ्याच्या अंगाला खास सुटल्याने खाजवलं तर त्याला त्यातून रक्त एसी ज्या ठिकाणी ज्या केंद्रावर एसीची सोय आहे त्या केंद्रावर त्या विद्यार्थ्याला आपण प्रविष्ट करण्यात आलेलो परीक्षेसाठी। झाले असतील ते काय आपल्याला निश्चित माहित नाही। हेअर टॉर्चवाला पुण्यात होता आणि जे अंगाला खास सुटणारे होते ते मुंबईतले होते, मुंबई विभागातले। आता जर आपण एकूण 0% शाळा आणि 100% शाळा जर विचारात घेतल्या तर 0% निकाल असलेल्या राज्यभरात 49 शाळा आहेत। 49। पुणे 7, पुणे विभागात 7, नागपूर विभागात 8, छत्रपती संभाजीनगर 9, मुंबई 5।
कोल्हापूर 1, अमरावती 4, नाशिक 4, लातूर 10, कोकण 1 अशा टोटल 49 शाळा राज्यभरात आहे की त्यांचा निकाल 0% लागलेला आहे. पुण्यामध्ये 7 शाळा आहेत. पुणे विभागात पुणे 7, नागपूर 8, छत्रपती संभाजीनगर 9, मुंबई 5, कोल्हापूर 1, अमरावती 4, नाशिक 4, लातूर 10, कोकण 1 अशा एकूण 49 शाळा आहेत. आणि 100% शाळांचा मी तुम्हाला सांगितलं 7,924 शाळा आहेत. 23,489 पैकी म्हणजे 33.73% शाळांचा निकाल हा 100% लागलेला आहे. त्यांची मी विभागणे आकडेवारी सांगतो. 33.73% शाळांचा निकाल 100% लागलेला आहे आणि 0% शाळांचा निकालाची टक्केवारी 0.21%. 0% शाळा जे 49 आहेत त्यांची एकूण टक्केवारी काढली तर 0.21%. आता 7,924 ज्या 100% शाळा निकाल लागला आहे त्यांची जर एकूण डिव्हिजन न्याय जर संख्या मी सांगतो, पुणे 1,311 शाळा आहेत पुणे विभागात की ज्यांचा निकाल 100% लागलेला आहे. नागपूरमध्ये 736 शाळा 736. छत्रपती संभाजीनगर 687 शाळा आहेत की ज्या शाळांचा निकाल 100% लागलेला आहे. मुंबईमध्ये 1,579 शाळा आहेत ज्यांचा निकाल 100% लागलेला आहे. कोल्हापूर विभागात 1,114 शाळा आहेत की ज्या शाळांचा निकाल 100% लागलेला आहे. अमरावतीत 789 शाळा आहेत. नाशिक 776 शाळा आहेत. लातूर 446 शाळा आहेत. कोकण 486 शाळा आहेत. लातूर 446 आणि कोकण 486 अशा एकूण राज्यभरामध्ये 7,924 शाळा आहेत की ज्यांचा निकाल 100% लागलेला आहे. आणि सर्वात जास्त शाळांची संख्या म्हणजे 90 ते 99.99% लागलेला आहे अशा शाळांची टक्केवारी 40%. आणि अशा शाळा आहेत राज्यभरात 3,995 शाळा की ज्यांचा 9,395 शाळा ज्यांचा निकाल 90 ते 99.99 इतका लागलेला आहे. 9,395 शाळा आहेत. आता एटीकेटी असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, एटीकेटी म्हणजे जे विद्यार्थी 1 किंवा 2 विषयात अनुत्तीर्ण झाले परंतु त्यांना 11वी मध्ये प्रवेश मिळू शकतो असे विद्यार्थी आहेत 34,393. 4,998, नागपूर 3,916, छत्रपती संभाजीनगर 4,499, मुंबई 6,828, कोल्हापूर 1,433, अमरावती 3,537, नाशिक 6,325, लातूर 2,723, कोकण 134 असे 34,393 विद्यार्थ्यांना एटीकेटीचा लाभ मिळालेला आहे. नागपूर 3,916 आणि कोकण 134 आणि 86,641 विद्यार्थी इलिजिबल फॉर री एक्झाम म्हणजे त्यांना एटीकेटी सुद्धा मिळू शकलेली नाही. निकाल राखून ठेवले 4 विद्यार्थी. त्या चौघांचा निकाल राखून ठेवण्यामध्ये काही टेक्निकल कारण असेल किंवा त्यांची चौकशी पूर्ण झाली नसेल. डिबार नाही ते 12वी झालं होतं. तर आपल्याकडे माध्यमाचे आहे का? मराठी माध्यमाचे किती होते, इंग्रजी माध्यमाचे किती होते? नाही, सध्या नाही. आता जे आपल्याला हे जे गुण मिळालेले आहेत कला क्रीडा त्याचं मी तुम्हाला बायफर्केशन देतो.
2,46,702 विद्यार्थ्यांना कला, क्रीडा, स्काउट, गाईड याचे गुण, अतिरिक्त गुण मिळालेले आहेत. 2,46,702. त्यापैकी क्लासिकल डान्स म्हणजे नाट्य, कसलं नाट्य ते? शास्त्रीय नृत्य, शास्त्रीय नृत्य 1,628. शास्त्रीय गायन 2392. शास्त्रीय वादन 1,379. लोककला 29,032. नाट्य 15. ड्रॉइंग म्हणजे कला, चित्रकला 1,75,558. 558. एनसीसी 17. 35,417 कला क्रीडामध्ये. एनसीसी टोटल फक्त 17 आणि स्काउट गाईड 1,164. एवढे का कमी आहे? 9वी 10वी जरा कमी असतात, 11वीला जास्त वाढतात ते जरा. नाही, इलिजिबल म्हणजे इलिजिबल फॉर री एक्झाम म्हणजे ते उत्तीर्ण होऊ शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांची संख्या आहे 19 नंबर का 86,641. 641. ठीक आहे. सर्वांना धन्यवाद. आपण सर्वांनी सहकार्य केलं. धन्यवाद.